विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वांनी आपल्या नवीन सिरीजला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिला, त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे इंटरेस्ट ऑन कॅपिटलची ॲडजस्टमेंट। एका विद्यार्थ्याने मला कमेंट सेक्शनमध्ये सांगितलं की सर, इंटरेस्ट ऑन कॅपिटलची जी ॲडजस्टमेंट आहे तिला एकदम चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करा। तर आज आपण लेक्चर नंबर 3 मध्ये हीच ॲडजस्टमेंट डिस्कस करणार आहे। सगळ्यात अगोदर बघा का ही ॲडजस्टमेंट आपल्याला कोणकोणत्या चॅप्टरमध्ये विचारली जाते हे तुम्हाला समजलं पाहिजे। तर चॅप्टर नंबर 1 जे आहे पार्टनरशिप फायनल अकाउंट, या चॅप्टरमध्ये तुम्हाला ही ॲडजस्टमेंट विचारली जाते। सोबत डेथ ऑफ पार्टनर या चॅप्टरमध्ये सुद्धा तुम्हाला ही ॲडजस्टमेंट विचारली जाते। दोन्हीकडे याचे वेगवेगळे इफेक्ट होता, आपण तेच बघणार आहे। ओके, फॉर एक्झाम्पल बघा, तुम्हाला ॲडजस्टमेंट या टाईपमध्ये विचारलेली असेल का इंटरेस्ट ऑन कॅपिटल, इंटरेस्ट ऑन कॅपिटल ॲट द रेट 10% पर ॲनम। ओके, ॲट द रेट 10%। तर 10% इंटरेस्ट आपल्याला कॅल्क्युलेट करावा लागतो। आपण असं ॲझ्युम करू का ए आणि बी नावाचे हे दोन पार्टनर आहे आणि त्यांचं कॅपिटल आहे 1 लाख अँड 2 लाख। ओके, बॅलन्स शीटमध्ये आपल्याला असं कॅपिटल दिलेलं असतं। आता यांच्यावरती आपल्याला 10% कॅल्क्युलेट करायचे, तर कॅल्क्युलेशन केलं तर बघा ए साठी आपल्याला किती मिळणार आहे 1 लाख इंटू 10/100 जर केलं तर 10,000। सिमिलरली जर आपण बी साठी केलं तर आपल्याला 20,000 मिळेल। ओके, कॅल्क्युलेशन जर करून बघितलं तर बी साठी किती मिळेल 20,000। आता या दोन व्हॅल्यूचे आपल्याला दोन इफेक्ट करायचे आहे। जर आपण फर्स्ट चॅप्टरमध्ये करत असेल पार्टनरशिप फायनल अकाउंटमध्ये, तर आपल्याला दोन इफेक्ट करावे लागेल, प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला आणि पार्टनरशिप किंवा पार्टनर कॅपिटल क्रेडिटला। ओके, काही लोक याला लायबिलिटी साईडला सुद्धा ॲड करतात। तर फर्स्ट चॅप्टरमध्ये हे दोन इफेक्ट होईल आणि तुम्ही चॅप्टर नंबर 5 म्हणजे डेथ ऑफ पार्टनरमध्ये जर सॉल्व करत असेल तर तुम्हाला ह्याच ॲडजस्टमेंटचे दोन वेगळे इफेक्ट करावे लागेल। फर्स्ट म्हणजे ॲसेट साईडला तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस सस्पेन्स अकाउंटमध्ये ॲड करावं लागेल आणि सेकंड इफेक्ट डेथ पार्टनरच्या क्रेडिट साईडला घ्यावा लागेल। असे हे दोन वेगवेगळे इफेक्ट होणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, या ॲडजस्टमेंटला तुम्ही ह्या दोन चॅप्टरशिवाय अजून तिसऱ्याकडे तुम्हाला बघायला मिळणार नाही, म्हणून हे दोन्ही चॅप्टर तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करा आणि ह्या ॲडजस्टमेंटला सुद्धा चांगल्या पद्धतीने समजून घ्या। ओके, आजच्यासाठी एवढंच। तुमच्या जर काही सजेशन असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेल। हॅव अ गुड डे, थँक्यू।